नमस्कार. मी स्वाती महेश कुलकर्णी, नाशिकहून. खरं तर आपल्या आईबद्दलच्या भावना आजवर कुठलाही व्यक्ती अगदी परिपूर्ण रीतीने आपल्या भावना व्यक्त नाही करू शकला आहे. परंतु तरी देखील मी माझ्या कवितेचा विषय तोच निवडला आहे. होय, मी माझ्या आजच्या या कवितेतून माझ्या आईबद्दलच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. कारण लवकरच तिचा जन्मदिवस येतो आहे. अर्थात 20 मेला तिचा जन्मदिवस असतो आणि तिच्यासाठी म्हणून मी ही माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. माझ्या कवितेचं शीर्षक आहे हे कधीच नाही विसरणार. हे कधीच नाही विसरणार. जपलं असशील प्राणाप्रमाणे 9 महिने उदरात. जपलं असशील प्राणाप्रमाणे 9 महिने उदरात मला नाही आठवत. जपलं असशील प्राणाप्रमाणे 9 महिने उदरात मला नाही आठवत. सोसल्या असशील अनंत वेदना. सोसल्या असशील अनंत वेदना आनंदाने. सुखरूप आणताना मला या जगात मला नाही आठवत. सोसल्या असशील अनंत वेदना आनंदाने. सुखरूप आणताना मला या जगात मला नाही आठवत. व्यापलं असेल अस्तित्व तुझं माझ्या असण्याने. व्यापलं असेल अस्तित्व तुझं माझ्या असण्याने मला नाही आठवत. चालवलं असशील हात धरून. चालवलं असशील हात धरून मला नाही आठवत. चालवलं असशील हात धरून मला नाही आठवत. भरवले असशील चिवकाऊचे घास. भरवले असशील चिवकाऊचे घास मला नाही आठवत. शिकवले असशील आईचे पाठ. शिकवले असशील आईचे पाठ मला नाही आठवत. शिकवले असशील आईचे पाठ मला नाही आठवत. जागल्या असशील कित्येक रात्री. जागल्या असशील कित्येक रात्री माझ्या आजारपणात उशाशी मला नाही आठवत. जागल्या असशील कित्येक रात्री माझ्या आजारपणात उशाशी मला नाही आठवत. असशील कासावीस झाली. असशील कासावीस झाली उशिरा कामावरून परतताना घरी. असशील कासावीस झाली उशिरा कामावरून परतताना घरी मला नाही आठवत. चढवला असशील मजवर आवाज. चढवला असशील मजवर आवाज माझ्यात शिस्तबद्धता रुजवण्यासाठी. चढवला असशील मजवर आवाज माझ्यात शिस्तबद्धता रुजवण्यासाठी मला नाही आठवत. हो हो पण आठवते मला. हो पण आठवते मला. कधी बसली नाहीस तासनतास घेत माझा अभ्यास. कधी बसली नाहीस तासनतास घेत माझा अभ्यास. पण शिक्षणाने बदलतो जगण्याचा ध्यास. म्हणून करावा त्यासाठी सदैव प्रयास असंच तू म्हणायचीस. कधी बसली नाहीस तासनतास घेत माझा अभ्यास. पण शिक्षणाने बदलतो जगण्याचा ध्यास. म्हणून करावा त्यासाठी सदैव प्रयास असंच तू म्हणायचीस. हे कधीच नाही विसरणार. असंच तू म्हणायचीस. हे कधीच नाही विसरणार. आठवते मला. आठवते मला. कधी स्त्रीवादी विचारांची ओढली नाहीस री. कधी स्त्रीवादी विचारांची ओढली नाहीस री. पण स्वावलंबनाने वाढतो निर्णय क्षमतेचा परीघ असंच तू म्हणायचीस. कधी स्त्रीवादी विचारांची ओढली नाहीस री. पण स्वावलंबनाने वाढतो निर्णय क्षमतेचा परीघ असंच तू म्हणायचीस. हे कधीच नाही विसरणार. हे कधीच नाही विसरणार. आठवते मला. आठवते मला कला साधनेतून भरघोस पुरस्कार प्राप्तींसाठी प्रेरित नाही केलंस कधीच. आठवते मला कला साधनेतून भरघोस पुरस्कारांसाठी प्राप्तीसाठी प्रेरित नाही केलंस कधीच. पण कलेच्या स्पर्शातून भावना वस्तू व मन यांना स्वरूप येते चिरंतन असंच तू म्हणायचीस. पण कलेच्या स्पर्शातून भावना वस्तू व मन यांना स्वरूप येते चिरंतन असंच तू म्हणायचीस. हे कधीच नाही विसरणार. हे कधीच नाही विसरणार. आठवते मला. आठवते मला. आठवते मला हात धरून बसवलं नाहीस कधीच पूजापाठास. आठवते मला हात धरून बसवलं नाहीस कधीच पूजापाठास. पण आपला काल आज आणि आत्ताचा त्याच्यामुळेच चालतो श्वास. पण आपला काल आज आणि आत्ताचा त्याच्यामुळेच चालतो श्वास असंच तू म्हणायचीस. असंच तू म्हणायचीस. हे कधीच नाही विसरणार. हे कधीच नाही विसरणार. आठवते मला. आठवते मला दिले नाहीस अपात्रास कधीच ग तू दान. आठवते मला अपात्रास कधीच तू नाही दिलेस दान. पण असावी तयारी देण्याची घासातला घास अतिभुकेल्या जीवास. पण असावी तयारी देण्याची घासातला घास अतिभुकेल्या जीवास असंच तू म्हणायचीस. हे कधीच नाही विसरणार. हे
कधीच नाही विसरणार. आठवते मला माणसे कशी जपावीत. माणसे कशी जपावीत नाहीच बोललीस याबद्दल कधीच, पण पदोपदी देत आलीस आपल्या स्वत्वाची आहुती, जोडताना टिकवताना नाती दूरची आणि जवळची. आठवते मला माणसे कशी जपावीत नाहीच बोललीस याबद्दल कधीच, पण पदोपदी देत आलीस आपल्या स्वत्वाची आहुती, जोडताना टिकवताना नाती दूरची आणि जवळची. हे कधीच नाही विसरणार. आठवते मला वाटेत आले कित्येक डोंगर संकटांचे. आठवते मला वाटेत आले कित्येक डोंगर संकटांचे, पहाड अनेक दुःखांचे, क्षण अनेक घुसमटण्यांचे, पण खचली नाहीस कधीच, हे तर आयुष्याचे चढउतार. आठवते मला वाटेत आले कित्येक डोंगरे संकटांचे, पहाड अनेक दुःखांचे, क्षण अनेक घुसमटण्यांचे, पण खचली नाहीस कधीच, हे तर आयुष्याचे चढउतार. अशीच तू म्हणायचीस, हे कधीच नाही विसरणार. आठवते मलास दिले नाहीस परिपाठ बसून. आठवते मला दिले नाहीस परिपाठ बसून आयुष्याच्या शाळेचे कधीच, कारण तूच माझे विश्वविद्यालय जगावं कसे आपण याचे. आठवते मला दिले नाहीस परिपाठ बसून आयुष्याच्या शाळेचे कधीच, कारण तू माझे विश्वविद्यालय जगावं कसं आपण याचे. म्हणूनच म्हणते हे कधीच नाही विसरणार. यातून व्हायचे नाही मज उतराई. पण जन्म जेव्हा घेईन ठेव तुझ्याच छायेत आई. जन्म जेव्हा घेईन ठेव तुझ्याच छायेत आई. धन्यवाद.